बदलापूर शहरात महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष प्रबळ नसला तरीही त्यांचे कमी असलेले पदाधिकारी अपवाद वगळता कट्टर आणि कार्यक्षम असून शहरातील अनेक वर्ष सत्तेत असलेल्या राजकीय पक्षांना जे जमत नाही ते काम बदलापूरमध्ये मनसे नक्कीच करेल अशी आशा शहरातील नागरिकांना आहे। मनसेच्या महिला शहराध्यक्षा संगीता चिंदवणकर या अत्यंत तडफीने सामान्य लोकांना न्याय देण्यासाठी कार्य करत असतात। बदलापूर शहरातील स्टेशन परिसरातील फेरीवाल्यांची समस्या जिद्दीने सोडवून दाखवली। उमेश तावडे, भाई जाधव, निशांत मांडवीकर हे मनसेचे पदाधिकारी घरदार विसरून कार्य करत असतात, परंतु मनसे प्रमुख राज ठाकरे बदलापूर शहरात जवळपास 1.5 महिन्यांपूर्वी आले होते। त्यावेळी त्यांनी पक्ष पदाधिकारी यांच्या सोबत संवाद साधला। त्यावेळी काही मनसे पदाधिकारी यांनी आपली स्थानिक पदाधिकारी यांच्या संदर्भात भूमिका मांडली, परंतु त्यातून शहर पदाधिकारी यांच्यात मतभेद आहेत असा संदेश गेला। त्यातून मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी तात्काळ शहरातील सर्व कार्यकारिणी बरखास्त केल्या, तसेच काही दिवसात पुन्हा नव्याने नियुक्त्या केल्या जातील असे जाहीर देखील केले। परंतु आज 1.5 महिने झाले तरीही नियुक्त्या प्रलंबित असून जे कार्य सुरू होते ते ठप्प झाले आहे। काही समाजकंटक मनसेचे नाव वापरून नकुती कृत्य करत असल्याचे उघडकीस आले। नुकतेच मनसे शहर महिला माजी अध्यक्ष संगीता चिंदवणकर यांचे बोगस लेटरहेड बनवून एका व्यावसायिकाची तक्रार केली गेली। फेरीवाले प्रश्न सोडवून मनसे उभारी घेत असताना अचानक शहरातील मनसे बरखास्त झाली। आता नवीन पदाधिकारी सुद्धा नाही, त्यामुळे मनसे हितचिंतक नाराज असून योग्य त्या नियुक्त्या लवकरच कराव्यात अशी मागणी होत आहे। प्रतिनिधी श्रद्धा ठुमरे, आपले बदलापूर। अभ्यासाचा तणाव विसरा, आता शिक्षण होईल आनंददायी, कारण 16 वर्ष शिक्षण क्षेत्राचा अनुभव मुंबई 3 यशस्वी शाखा असलेली MS ट्युटोरियल प्रायव्हेट लिमिटेडची शाखा आता बदलापूर मध्ये। 8वी 9वी 10वी 11वी 12वी सायन्स इंटिग्रेटेड बॅचेस IIT JEE नीट MHT CET यातच 9वी आणि 11वीचे शिक्षण मिळणार मोफत। 25 वर्षाचा शिक्षकी पेशाचा अनुभव असलेल्या गीता मोर्या यांच्या नेतृत्वाखाली MS ट्युटोरियल मध्ये आजच प्रवेश घ्या।